SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युलर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076, फोन नंबर 02367 234000। राष्ट्रीय आविष्कार अभियानांतर्गत राज्य विज्ञान आणि गणित शिक्षण संस्था नागपूर, पुरस्कृत जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान अभ्यास सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं। या सहलीत जिल्ह्यातील वैज्ञानिक माहिती देणारी केंद्रे आणि विविध उद्योग संस्थांना भेटी देण्यात आल्या। यामध्ये पंचम खेमराज महाविद्यालयातील प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र या प्रयोगशाळा, फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला यातील फळबागायतीची विविध तंत्र, कुडाळ औद्योगिक वसाहतीतील विविध उद्योगधंदे, प्रदूषण तसेच हवा, पाणी, माती यांचं परीक्षण विषयक माहिती देणारे गडार टेस्टिंग लॅब, वसुंधरा विज्ञान केंद्र नेरुरपार येथील विविध प्रयोग यांची माहिती देण्यात आली। या उपक्रमाचं नियोजन जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या अनुपमा तावशीकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग काकतकर, सचिव प्रकाश कानूरकर, उपाध्यक्ष रघुनाथ कारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं। यात वाहतूक नियोजन कणकवली तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांनी केलं। सत्यपाल लाडगावकर देवगड, अनंत साहिल कुडाळ, संजय तुळसकर वैभववाडी, ऋषिकेश गावडे सावंतवाडी, मिलिंद गावकर मालवण, संतोष पवार, नेहा सावंत वेंगुर्ला, राजाराम फरजंद दोडामार्ग यांनी तालुका समन्वयक तसेच मार्गदर्शक म्हणून काम पाहिलं। यावेळी जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी सहलीत सहभागी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन कौतुक केलं। विज्ञान मंडळाच्या अशा विविध उपक्रमांना यापुढेही सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही देण्यात आली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।